तू ऑफिसातून घरा आईलो. हो आईल्वे पुता इगड बैस हा ऑफिसातून घरा येईल कुडले एक लोट कापी एक चूर स्नॅक्स घेऊन तुगे लगुलेतच बस का म्हण दिसता. त्याला कसं करचे म्हाका ते सौभाग्य ना मो. त्या सौभाग्य ना म्हण कोण सांगिल रे तुगल मागशी येतच पण तुगल सौभाग्य ही वे मिगेल सौभाग्या. सरी गम पद निसा आव पद संता खुशी तो काम करता रे. महाराणी गायना देवी थोडे वेळ तुमगेल गाणं बंद केलं रे. आमगेल कान रेस्ट घेत तसीले. मी गेले गाणं बजाना आवा केद नाही रब्बैना तुम्ही कर कर करताना मायना पिरपिरी करताना हावा खुशेरी असताना मी गेल गाणं बजाना आवा केद नाही रब्बैना. अन माझी के मुकर बैसा हो अम्मणी कसं गो समाचारो. नवे समाचार कसं नाही ना मग कम्मल वेग भारी बेजार दला मिगेल वेळ कसं लेगो बेजारो तो खाव तसल कसं केला तो कितले काम असले री सुस्त दलरी को पहिलरी बेजार दलरी पद संच मात्र तो रब्बैना दलन मिगेल खतिरी मिगेल वेरी एक पद सांगली गो मातु वे हा कितलं होड साधन केला बदा संकमला री तुम्ही पुरा जनना मग के खोड स्टेजर बस करून गेनो बहुमान देऊ कासिले असं होत ना एक पद पुढे सांगली गो तू मका. हो होई गो अम्मणी आम्ही तुका गिफ्ट देऊ का आसिले. भारी होड काम केला तुम्ही. कसं दिवची तुका. तिकाची ऑप्शन सोडिया ना ऑप्शन ए कैला तो ऑप्शन बी दौल ऑप्शन सी दाई आणि तो कंची दाई किती सिलेक्ट करो तन तुझी पेट्ट दूच काम मी केले. अम्मणी किती प्रसादन केला तो शिवलय प्रेमण पुत्त जोरकट सोनो हस्ता रबला नवे तू बेजार कोण गे न गो अम्मणी तुक पद संका तितले नवे हाव सांगता इतले बी ते हाव रेडी करून दला. हाव कान बंद करून घेता. आमगेली अम्मणी मोगाचे कणमणी अनमाक अन्नाक अम्माक भावाक गर्व हल्ली अमणी ओहो हो हो अनमाक अन्नाक अम्माक भावाक गर्व हल्ली अमणी हेंची खुशी का चुरमुंडो करी गो चक्कुली नेवरी उब्बट्टी हाणो गम्मत पार्टी कोरिया गो ओहो हो हो चक्कुली नेवरी उब्बट्टी हाणो गम्मत पार्टी कोरिया गो. तितलं आयडिया कोण कष्ट बघून साधन केलेल हामे एक पार्टी दोखके पार्टी आमगेल घरान तो कोणे कसने साधने कोर नसंती पार्टी अरेंज करतल हाम कळवे. हो तशी दलर आमगेला ना मा नवे कसे की स्पेशल करतस वाव वाव सुपर अमणे लिमिटी आमगेला ना मन स्पेशल खान करती तस दले वाव हा म्हणत रक्तस हाव स्पेशल खान करत म्हण खई सांगले रे. आणि आता पार्टी अरेंज करत मळली मो पार्टी अरेंज करच मला रे कस कसन हडका म्हण हाव लिस्ट दित मिगेल पुत्ताक तो घेऊन येता मिगेल सुना वाटन तरी घाल ना अमक सकडांक दिता ओट्टू बैसून खाऊचे त्यांची पार्टी. कोण कसने साधने करून ती वेदने दिवंती मिगेल जॉब तरी पुढची मात्र गॅरंटी.